भगवान शिवशंकर यांनी चालू केली. एक दिवस भगवान शंकर पंढरपूरला निघाले पांडुरंगाला भेटायला, वारी पांडुरंगाची. आपण घरात बाहेर पडत असताना आपण कुणाला विचारतो जाऊ का म्हणून? कुणाला? अरे विचारता का नाही? विचारल्याशिवाय बाहेरच पडू शकता? घास आहे का तुमचा? पडू शका, कोणी असू द्या. न विचारता बाहेर निघाली भगवान शंकर. मागणं आवाज दिला आई साहेबाने, कुठं परपंच सोडून कुठं? असं म्हणतात ना, कामधंदा सोडून कुठं? म्हटले चालू पंढरपूरला. अजा भगवान पांडुरंगाला भेटाय चालू पंढरपूरला. का एकट्याला फिरवतोय तुम्हाला? सात फेर घेऊन आले तुमच्या बरोबर, मी पण येणार. आपण किती समजून सांगा प्रयत्न करा. अरे वातावरण खराब आहे बाहेर, गर्दी असते तिकडं. आ तुम्हाला एकट्यालाच गर्दी नाही वेळ, आम्ही म्हटलं की गर्दी असते बाई. आई साहेबांचं भांडण भगवान शंकरांच्या बरोबर. नको नको येऊ ऐक माझं, तू लय गर्दी असती, 10-12 लाख समाज असतो, श्वास घ्यायला जागा पुरत नाही, चालत नाही, चालवत्यात माणसाशी, कशाला येते तू? मी येणार. जवा इतक्या हट्टाला पेटत्यात तव आपलं काय चालत नाही चालत. खरं बोलते पर नाही चालत. भगवंताचं चालत नाही म्हणलं आपलं काय चालणार? हे पहिल्यापासून परंपरा आलेली. चला म्हणलं मग काय? परत मागणं आवाज आला, कुठं? भोगच माझ्या हजा करताय का? गणपती बाप्पा, आम्ही चाललोय दोघ जण फिरायला, तीर्थयात्रा करायला, मी पण येणार म्हटले. त्याने आपल्या पत्नीला सांगितलं, पार्वती अगं ह्या बाळाचं इतकं मोठं पोट कसं नाही आपण इतक्या लांब. म्हणजे आपली इंडिका घ्या, डिझेल मागलंय म्हणले. नेहमीच आहे म्हणले, महागाई वाढतच चालली, महागाई वाढत चालली, तर त्याच्याकडे लक्ष कोणी द्याय नाही. लावू नका आणि वाचू नका. आता आम्ही तरी तिथं जाऊन लावणार आहे का? आत्ता बघा तुम्ही, मला घेणं देणं नाही, मी कुठल्या पक्षाचा नाही आणि काय नाही, सगळं पक्ष माझं, मी सगळ्या पक्षाचा आहे. मला सांगा आज सर्वसामान्याला काय गरज आहे? गॅस मार दर वाढचा कमी झाली पाहिजे, वाढलं नाही पाहिजे दर, डिझेलचं नाही वाढलं पाहिजे, पालेभाज्या हे झाले पाहिजे, अन्नधान्य जे कुठे महाग वस्तू त्याला दर कमी झालं पाहिजे. ह्या गरजा आपल्या सर्वसामान्याचे आहेत का ना? आहेत का नाही? त्याच्याकडे कोणाचं लक्ष आहे का? भोग लावू नका. हनुमानच्या लेखा वाचले आणि तुम्हाला सांगतोय, ह्याच्यात अजून बरेच आंदोलन होणार आहे, ती जाळपोळ होणार आहे, ह्याची धारणारी होणार आहे. आपापली पोरं त्याच्यात गुंतवून देऊना. तुमची पोरं त्याच्यात गुंतली की त्यांचं करिअर खराब झालं म्हणून सांगायचं नाही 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 नाही. ही पोरं गुंतली ना ह्याचं वयच असं असतं, करिअर घालवायचं वय असतं आणि ती भोग्याच्या नादी लागते, ती चेलीच्या नादी लागते. धर्म आपला टिकवला पाहिजे. पण टपरी फोडाय गरीबाची पोरं रस्त्यावर म्हणजे टीव्हीत फोटो येणार ह्यांच्या पोरांचा, ह्यांनी असं केलं आणि गुन्हा आपल्या पोरांच्या. अजिबात पोरांना पडायचं नाही त्याच्यात. आणि आपण एकदा गुंतलो ना, कुठला पुढारी येत नाही, नेता येत नाही, आपल्या आई बापाला रिस्क घालावं लागणार आहे. त्यामुळे त्यांच्या नादी लागायचं नाही. मग भगवान शंकर आणि पार्वती आई साहेब म्हणल्या, जर आपण पोराला घरी ठेवून गेलो तर हिथं कुठंतरी जाळपोळ टपऱ्या करत फोडत बसेल, आंदोलनात बसेल. चला घेऊन आपल्या गाडीत नंदीव बसून पंढरपूर.
आणि पंढरपूरच्या बाहेर आल्यानंतर आई साहेबांनी ती गर्दी बघितली. तोबा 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 उगाच चालली म्हटल्या मी. तुमच्या थोडा विश्वास ठेवायला पाहिजे होता. तुम्ही सांगत होता तर वातावरण खराब आहे, चालता येणार नाही, गर्दी असती. आई साहेब म्हटल्या तुम्ही जावा तुमच्या पांडुरंगाला भेटाय, मी बाहेर थांबतो. वेशीच्या बाहेर आई साहेब वाळवंटात आले. वाळवंटात स्नान केलं भगवान शंकरांनी. नंदीव बसून मारुती मंदिरापाशी आले. बघा अजून तिथं गेला तर मी सांगतो ते सगळं पुराविषयी. मारुती मंदिरापाशी आल्या वारकऱ्यांनी पताका उलट्या केल्या. ओ कुठं घुसवराय बहीण म्हटले तुम्ही, एवढी माणसाला चालता येणार, तुम्ही बहीण घुसवराय करते. नंदीला महादेव म्हणले, नंदी वारकरी चिडले ना आपल्याला चुपून काढते. तू महादेव तू हिथं थांब मारुती रायांच्या पुढं. पण नंदी मारुती रायांच्या पुढे मग ती बाळ स्वतःच आपलं घेतलं खांद्यावरती आणि आज गेले नामदेव पायरी पशी महाद्वारापर्यंत. महाद्वारात गेल्यावर महादेव म्हणले, बाळा तू थोडा पण चाला ना कसलाच, मला कटाळा आला खाद्याव तुला घेऊन. तू एक काम कर, तिथं कोणाळ्यात बस. आणि तिथं गणपती बाप्पा कोणाळ्यात बस. आणि हे कुठं गेले, दर्शनाला गेले, नाचत भजन करत. पांडुरंगाचं भजन त्यांनी चालू केलं, नाचत गेले. का तर त्यांना संगत पाहिजे होती. गायनाचे वडे गाणं म्हणत गेले, भजन करत गेले, कारण ते पांडुरंगाशी एक रूप झालेले होते. आणि त्यांनी त्यामुळे सगळं सोडून दिलं होतं. माझा भगवंत भक्त मला पाहिजे, ह्या सृष्टीमध्ये कोण कोणाचं नाही, माझा भगवंत भक्त माझा आहे. आणि जेव्हा भगवंताशी आपण एकरूप होतो तेव्हा आपण मस्तीमध्ये असतो, मस्तीमध्ये.